नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगरचे आजचे कांदा बाजार भाव. तर VIP माल गेलेला आहे 1650 ते 1750, म्हणजेच 1-2 वक्कल गेलेला आहे. त्यामध्ये सुपर कांदा 1550 आणि 1650 गेलेला आहे. मुक्कल कांदा हा 1500 ते 1550 पर्यंत गेलेला आहे. गोल्ड 1400 ते 1450 पर्यंत गेलेला आहे. गोल्ड टी 1200 ते 1300 पर्यंत गेलेला आहे. लंबोरी म्हणजे चिंगरी 600 ते 1100 पर्यंत गेलेला आहे आणि जोड कांदा 400 ते 800 रुपयापर्यंत गेलेला आहे. सर्व शेतकरी मित्रांनी आपवादक बाजारावर लक्ष द्यायचं नाही, म्हणजेच जोवरती 1650 आणि 1750 वरती लक्ष देऊ नका. तर मित्रांनो, हे होते ढाकणे ब्रदर्स, गाळा नंबर 194 195 अहमदनगर. यांच्याशी तुम्ही संपर्क साधून बाजाराची विचारपूस करून तुम्ही माल नेऊ शकता. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ असे तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.